Hello student, welcome in today's session. Today we are going to learn about one of the endocrine as well as exocrine gland, that is the pancreas. The location of pancreas is it is present in between our stomach and large intestine. It is a elongated leaf shaped, slightly pinkish in color, just like this gland, and pancreas it is exocrine and as well as endocrine gland. ग्लँड म्हटल्यानंतर आपण म्हणूयात की एखादा टिश्यू, एखादा सेल्सचा ग्रुप, एखादा ऑर्गन जो आपल्या शरीराच्या मेटाबॉलिझमसाठी वेगवेगळे द्रव्य तयार करत असतो, सिक्रिशन्स तयार करत असतो आणि ज्याच्या सिक्रिशननी शरीराला खूप परिणाम होतो, खूप प्रभाव पडतो. आपल्या रोजच्या डे टू डे ज्या चयापचयाच्या ॲक्टिव्हिटी आहेत, मेटाबॉलिझम रिॲक्शन आहेत, त्या सगळ्या यांनी इन्स्पायर्ड होतात किंवा इनिबिट होतात, म्हणजेच त्या चालू लागतात अथवा त्या काम करणं कमी करतात. म्हणजेच आपल्या शरीराच्या सगळ्या ॲक्टिव्हिटी चालण्यासाठी आपल्या शरीरात एंडोक्राइन आणि एक्झोक्राइन ग्लँडचं काम करणं अत्यंत आवश्यक आहे. पेनक्रियाज अशी एक ग्लँड आहे जी एक्झोक्राइन पण आहे आणि एंडोक्राइन पण आहे. व्हॉट इज मीन बाय एक्झोक्राइन? अशी ग्लँड्स ज्यांचं सिक्रिशन त्यांना ट्रान्सपोर्ट करण्यासाठी चॅनल्स आहेत, ट्यूब्स आहेत, डक्ट्स आहेत, दे आर कॉल्ड ॲज एक्झोक्राइन ग्लँड. जस्ट एक्झाम्पल ओव्हरीज आहेत, टेस्टीज आहेत किंवा पेनक्रियाज आहेत. आणि एंडोक्राइन ग्लँड म्हणजे अशी ग्लँड ज्यांचं सिक्रिशन ट्रान्सपोर्ट करायला त्यांना डक्ट्स नाही आहेत, दे आर कॉल्ड ॲज डक्टलेस ग्लँड. देअरफॉर दे डायरेक्टली पोर देअर सिक्रिशन इन टू द ब्लड. ओके, ते त्यांचं सिक्रिशन डायरेक्टली ब्लडमध्ये टाकतात. मग त्यांना ट्यूब्स नाही आहेत, डक्ट नाही आहेत, त्यामुळे ते त्यांचं सिक्रिशन ब्लडमध्ये टाकतात. तर पेनक्रियाज दोन्हीही प्रकारच्या ग्लँडमध्ये येतं. इट इज एक्झाम्पल ऑफ बोथ एक्झोक्राइन ॲज वेल ॲज एंडोक्राइन इन नेचर. इट इज एंडोडर्मल इन ओरिजिन. From the germinal layer, three of the germinal layer, the innermost layer, that is the endodermal layer, pancreas originated from the endodermal layer. It is both in function, it is dual in function, that is exocrine as well as endocrine. Its endocrine part is islet of Langerhans. त्याचा जो endocrine part आहे, जो हार्मोन्स the part which is having endocrine nature, it is called as hormonal in secretions. Exocrine glandचे सिक्रिशन्स एन्झाईम असतात, एंडोक्राइन ग्लँडचे सिक्रिशन्स हे हार्मोन्स असतात. पेनक्रियाचा असा भाग जो हार्मोन्स निर्मिती करतो त्या भागाला आपण आयझलेट ऑफ लँगरहॅन्स म्हणू. आणि या आयझलेट ऑफ लँगरहॅन्समध्ये 4 प्रकारच्या सेल्स असतात. देर आर 4 टाइप्स ऑफ सेल्स इन आयझलेट ऑफ लँगरहॅन्स: अल्फा सेल्स, बीटा सेल्स, डेल्टा सेल्स अँड PP सेल्स और F सेल्स. ओके, we are studying that cells one by one. First of all, that is the alpha cells. Alpha cells of pancreas that will secrete the glucagon. And what is the function of glucagon? It is one of the hormone from the endocrine gland pancreas, and pancreas having group of cells, that is the islet of Langerhans. When we take the TS of pancreas, जेव्हा आपण पेनक्रियाचा TS घेऊ, बॉर्डरचे फ्लावर लाईक स्ट्रक्चर आपल्याला दिसतील, that is the acini. and the pancreatic acini, they are exocrine in function. आणि जो मिडलला भाग दिसतोय त्याला आपण आयझलेट ऑफ लँगरहॅन्स म्हणतो. अँड आयझलेट ऑफ लँगरहॅन्स दे आर एंडोक्राइन इन नेचर. काही मधला भाग त्याचा हार्मोन्स तयार करतो आणि बाजूचा भाग हा एन्झाईम तयार करतो. ओके, देन वी आर गोइंग टुवर्ड्स द एंडोक्राइन पार्ट. दॅट फर्स्ट सेल्स, दे आर द अल्फा सेल्स विच विल सिक्रेट द ग्लुकॅगॉन. अँड व्हॉट इज द फंक्शन ऑफ ग्लुकॅगॉन? that it stimulate the liver for the glucogenolysis. What is mean by glucogenolysis? जेव्हा आपण विविध पदार्थांचं सेवन करत असतो, आपण फूड घेत असतो आपल्या शरीरात, ते डायजेस्ट होतं आणि फायनली ते स्मॉल इंटेस्टाईनपर्यंत जाऊन ॲब्झॉर्ब होतं ब्लडमध्ये. Then carbohydrate converted into simple sugars, fat converted into fatty acid and glycerol, protein converted into amino acids or the peptides. ओके, सिम्प्लिफाईड होतात सगळे पदार्थ आणि ब्लडमध्ये मिक्स होतात. देन the sugars, they are, or the glucose monosaccharide, they are used for the energy purpose, for the formation of ATP, and that goes to the liver, and that glucose it is converted into glycogen as a reserve food material. जे काय आपण रोज पचवतोय आणि आपल्याला लागतंय ते ग्लुकोज आपण एनर्जीसाठी वापरतो, न यूज केलेलं ग्लुकोज काय होतं, कशामध्ये कन्वर्ट होतं? ग्लायकोजनमध्ये कन्वर्ट होतं. ओके, ग्लुकोज कन्वर्टेड इन टू ग्लायकोजन विथ द हेल्प ऑफ इन्सुलिन. इन्सुलिन एक प्रकारचा हार्मोन आहे. पण जेव्हा जेव्हा शरीराला ग्लुकोजची गरज लागेल, जेव्हा शरीराला हे रिझर्व फूड मटेरियल यूज करायचं आहे, दॅट टाइम ग्लायकोजन इज कन्वर्टेड इन टू ग्लुकोज. तर या ग्लायकोजन टू ग्लुकोज कन्वर्जनला, त्या प्रोसेसला काय म्हणतात? ग्लुकोजिनोलिसिस. Okay, the conversion of glycogen into the glucose, that is called as glucogenolysis.
breakdown of glycogen, and therefore for that purpose glucagon is required. Glucagon stimulates the conversion of glycogen into glucose, and as this conversion takes place, the blood glucose level rises. Therefore, alpha cell responsible for the rise in blood sugar level. ओके, अल्फा सेल्सचं काम आहे ग्लुकॅगॉन तयार करायचं आणि ग्लुकॅगॉनचं काम काय आहे ग्लायकोजनचं ग्लुकोजमध्ये रूपांतर करायचं आणि शुगरची ब्लडची शुगर लेवल ही काय करायची वाढवायची, ग्लुकोज लेवल ही वाढवायची. ओके, सेकंड सेल्स आर इन्सुलिन. And insulin, it is one of the important hormone from the pancreas which is required inside the liver cell. Okay, and it stimulates the liver for the glucogenesis. Glucogenesis, conversion of glycogen, that formation of a glycogen from glucose. As we take the food, we digest the food is simplified into the form of glucose. प्रोटीन असो, फॅट्स असो, शेवटी ग्लुकोजमध्येच बदलतात. तो एक सिम्प्लिफाईड रिक्वायर्ड सबस्ट्रेट आहे आपल्या शरीरातल्या एनर्जी रिक्वायरमेंटसाठी. तो एक इझी अवेलेबल सबस्ट्रेट आहे, इझी अवेलेबल रिॲक्टंट आहे. म्हणून सगळं काही कशामध्ये कन्वर्जन होतं ग्लुकोजमध्ये. अँड दॅट ग्लुकोज is used for the energy purpose and remaining unused glucose that is converted into glycogen. आणि ते unused glucose ते ग्लायकोजनमध्ये बदलतं. त्या प्रोसेसला आपण ग्लुकोजेनेसिस म्हणू. कन्वर्जन ऑफ एक्सेस ऑफ unused glucose into glycogen inside the liver cell with the help of insulin that is called as glucogenesis. That glucogenesis, conversion of glucose into glycogen in the liver with the help of insulin. And insulin catalyzes this reaction. As a result, glucose level of the body is decreases. बघा, ग्लुकॅगॉन ग्लुकोज लेवल वाढवतं ग्लायकोजनचं ग्लुकोजमध्ये रूपांतर करून. ओके, बट इन्सुलिन दॅट कन्वर्ट ग्लुकोज इंटू ग्लायकोजन. रिझर्व फूड मटेरियल जमत जाईल पण शरीरातलं ग्लुकोज लेवल काय होईल कमी होईल. इन्सुलिन शरीराची साखर डायजेस्ट करण्यासाठी मदत करणारा एक इम्पॉर्टंट हार्मोन आहे. आणि जर इन्सुलिनची कमतरता आढळली when there is a deficiency of the insulin from the beta cell, when beta cell unable to produces the insulin, that time the condition it is called as rise in sugar level, that called as hypersugar, hyperglycemia, or it is called as diabetes mellitus. Okay, then the third cells are delta cell. It will secrete the somatostatin, and somatostatin that will help to maintain the glucagon and insulin level from the alpha cells and beta cells. डेल्टा सेलचं काम काय या दोन्ही सेल्सचे सिक्रिशन्स काय करायचे मेंटेन करायचे. जेव्हा ब्लड शुगर लेवल वाढेल तेव्हा इन्सुलिन तयार करायचं, जेव्हा ब्लड शुगर लेवल कमी होईल तेव्हा ग्लुकॅगॉनचं प्रोडक्शन करायचं आणि वेळोवेळी या दोन्हीचं प्रोडक्शन इनिबिटसुद्धा करायचं. दॅट इट विल somatostatin that it will inhibit the secretion of glucagon and insulin. इन्सुलिन आणि ग्लुकॅगॉन खूप प्रमाणावर तयार झाले तर त्यांचं सिक्रिशन्स कमी करणे हे कुणाचं काम आहे दॅट डेल्टा सेल्सचं काम आहे, सोमॅटोस्टॅटिनचं काम आहे. अँड इट विल ऑल्सो मेंटेन द गॅस्ट्रिक सिक्रिशन्स, the motility of small and large intestine and the motility of the stomach area and the absorptions in the stomach area. It will also maintain the gastric secretion, gastric motility and gastric absorption. The delta cells अजून एक महत्त्व आहे की ते आपल्या पोटाच्या एरियातलं मुवमेंट आहे पोटाच्या सेल्सचं, तिथला फूडचं, तिथलं मुवमेंट, तिथलं ॲब्झॉर्प्शन आणि तिथले सिक्रिशन्स काही हेल्प करणारे जे डायजेशनसाठी हेल्प करतात त्या गोष्टीचं सिक्रिशन कोण मेंटेन करता येतं सोमॅटोस्टॅटिन मेंटेन करतात. ओके, these are the 3 important hormones from that islet of Langerhans. 3 cells ज्या आहेत अल्फा, बीटा and डेल्टा. The 4th cells are PP cells, polypeptide cells or the F cells. Okay, that they will secrete the polypeptide and they inhibit the release of pancreatic juice. Pancreas releases pancreatic juice for the digestion of lipid, for the digestion of proteins, and that juices, if they are secreted in more amount, that inhibition of that juices takes place with the help of polypeptide cells or the F cells. म्हणजे अशा 4 प्रकारच्या सेल्स आहेत ज्या पेनक्रियाच्या एंडोक्राइन पार्टमध्ये सापडतात. एंडोक्राइन पार्ट ऑफ पेनक्रियाज मीन्स द पार्ट विच इज सिक्रेटिंग द मेनी हार्मोन्स विच इज जस्ट कॉल्ड as islet of Langerhans, and they will secrete the 4 hormones, that is the glucagon, insulin, somatostatin and that polypeptides. Okay, then the inhibition of pancreatic secretions, or when pancreatic secretion secreted in less amount
disorders of the pancreas, one of the disorder from the pancreas, that is the hyperglycemia, or it is also called as diabetes mellitus. आपण ज्याला डायबिटीज टाईप 1 म्हणूयात. ओके, आता बघा, जेव्हा कधी बीटा सेल्सकडून इन्सुलिन कमी तयार होतं, जेव्हा बीटा सेल्स अनेबल असतात इन्सुलिन तयार करण्यासाठी, किंवा इन्सुलिन तयार जरी झाले तरी पोचत नाही आहे कुठपर्यंत, लिव्हरच्या सेलपर्यंत ग्लुकोज डायजेस्ट करण्यासाठी, तेव्हा काय होतं आहे, ग्लुकोज, अनयुज्ड ग्लुकोज, काही ग्लुकोज यूज केलं जाईल रोजच्या ATP जनरेशनसाठी, रोजच्या रेस्पिरेशनसाठी, रोजच्या एनर्जी प्रोडक्शनसाठी, पण जे जमा झालेलं ग्लुकोज आहे लिव्हरमध्ये ते तसंच पडून राहील, कारण इन्सुलिन कमी आहे किंवा इन्सुलिन तयार होत नाही आहे बॉडीमध्ये. when there is a deficiency of insulin from the beta cells, when there is a problems in the transportation of insulin or problems in the motility of insulin to the each and every cell of the liver, then the disease is called as, the disorder is called as diabetes mellitus and also called as hyperglycemia. Okay, that when beta cells unable to secrete insulin, then the blood sugar level rises. इन्सुलिन जर तयार झालं नाही तर ग्लुकोजचं ग्लायकोजनमध्ये कन्व्हर्जन होणार नाही आणि ग्लुकोजची लेवल शरीरामध्ये वाढत जाईल, ब्लडमध्ये वाढत जाईल, आणि यालाच आपण टाईप 1 प्रकारचा डायबिटीज म्हणतो किंवा डायबिटीज मिलॅटिस म्हणतो. ओके, चिल्ड्रन्समध्ये या डिसीजला, डिसऑर्डरला काय म्हणता येईल? इट इज इन्सुलिन डिपेंडंट डायबिटीज मिलॅटिस, IDDM. ओके, लहान मुलांमध्ये याला डायबिटीजच म्हणता येईल, डायबिटीज मिलॅटिसच म्हणता येईल, पण तो कसा असतो, इन्सुलिन डिपेंडंट डायबिटीज मिलॅटिस, IDDM. Means when beta cell unable to produce the insulin in sufficient amount, when beta cells unable to produce the insulin, when insulin amount is nil from the beta cell, that time in children's the blood sugar level rises, glucose level rises, it can't convert it into its glycogenic form. Therefore, glucose remain as it is in the blood. Therefore, sugar level rises and it is called as diabetes mellitus, but it is dependent on the secretion of insulin. Therefore, called as insulin dependent diabetes mellitus. Okay, and other form is, आता इन्सुलिन तयारच होत नाही आहे, पण तयार जर होत आहे पण पोचत नाही आहे लिव्हर सेल्सपर्यंत, तर त्याला काय म्हणता येईल? इट इज, अनदर फॉर्म इज that non-insulin dependent diabetes mellitus, NIDDM, non-insulin dependent diabetes mellitus. डायबिटीज तर आहे, शुगर लेवल तर डायजेस्ट होत नाही आहे, शुगर लेवल तर वाढत जाते शरीराची, पण ती इन्सुलिन डिपेंडंट नाही आहे, म्हणून नॉन इन्सुलिन डिपेंडंट डायबिटीज मिलॅटिस. इट इज द फेल्युअर ऑफ इन्सुलिन टू मूव्ह इनसाइड द सेल. इन्सुलिन तयार तर होत आहे पण त्याची मोटिलिटी बरोबर नाही आहे, ते मूव्ह होऊ शकत नाही आहे, फिरू शकत नाही आहे लिव्हरच्या सेल्सपर्यंत, आणि ते शरीराच्या सेल्सच्या आत पोचू न शकल्यामुळे, ब्लडमधून त्या सेलच्या आत डिफ्यूज होऊ न शकल्यामुळे काय होतं की शुगर लेवल तशीच राहते, ती वाढते, ते ग्लायकोजनमध्ये कन्व्हर्जन होत नाही. ओके, दॅट इफ द ग्लुकोज लेवल रायजेस अबोव द नॉर्मल, देन द ॲबनॉर्मल कंडिशन, द ग्लुकोज इज एक्सक्रिटेड इन द युरिन, then it result into the frequent urination. Okay, and that is called as Glycosuria. When urine is containing high amount of glucose level, it is called as Glycosuria, and it result into the frequent urination, and it is one of the major disorder from the body, that is called as hyperglycemia, or also called as diabetes mellitus, or it is called as the hypersugar. हा जगातला एक महत्त्वाचा डिसीज झाला आहे आजकाल, जो पेनक्रियाजच्या इन्सफिशियंट सिक्रेशनमुळे होतो. दॅट पेनक्रियाज, इट इज अगेन exocrine and endocrine gland. Its secretions are called as hormones and enzymes, as well as the outer cortex part of the pancreatic TS, it is called as pancreatic acini, which is exocrine in nature, which secrete enzyme. पण आतला सेंट्रल पार्ट जो आहे तो आयझलेट ऑफ लँगरहॅन्स बनवला जातो, आणि त्याच्या 4 सेल्स आहेत जे हार्मोन्स तयार करतात. दॅट अल्फा सेल सिक्रेट ग्लुकॅगॉन, इट विल मेंटेन द ग्लुकोजिनोलिसिस, मीन्स कन्वर्जन ऑफ ग्लायकोजन इंटू ग्लुकोज, अँड देअरफॉर ग्लुकोज लेवल रायजेस. देन that beta cell secrete insulin, it will helps to stimulate the liver cell for the glucogenesis, that is conversion of glucose into glycogen. That therefore the insulin helps in the lowering the blood sugar level. And third, that delta cell secretes somatostatin, it will promote for the gastric secretion, gastric motility, and the gastric absorption. Okay, but it will also inhibit the secretion of insulin and glucagon. Then fourth cell, PP cells or F cells, that will secrete the polypeptide and it inhibit the secretion of pancreatic juice. And these
4 cells are the endocrine part of the pancreas. This is the brief introduction about the pancreas and its endocrine part and its hormones and its functions and the disorder related with the insulin. Thank you student for today's video.